या बातमीचे प्रायोजक आहेत ममता रेडिमेंट सोलापूर। माल कापण्याच्या कारणावरून दगडानं मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय। फिर्यादी जाफर कुरेशी राहणार कुरेशी गल्ली सोलापूर। फिर्यादी व आरोपी यांच्या जमातीची बैठक बसली होती। सदर बैठकीमध्ये कोणता माल कापायचा या कारणावरून यातील आरोपी राऊफ कुरेशी यांच्यासोबत वादावाद होऊन फिर्यादीचे मामा इब्राहिम कुरेशी यांना शिवीगाळ करून अंगावर धावून गेल्यानं त्यांचं भांडण सोडवण्यासाठी फिर्यादी मध्ये गेले असता यातील आरोपींनी मिळून फिर्यादीस दगडानं कपाळास मारून जखमी केलंय। शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे। या प्रकरणी यातील फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित आरोपी फरदीन कुरेशी रौफ कुरेशी बाबा कुरेशी हजरत कुरेशी वाजिद कुरेशी सर्व राहणार सोलापूर यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत। ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा।